नमस्कार. आज एका गाण्याबद्दल जे माझ्या वाचनात आलं ते मी आज आपल्यासमोर सादर करणार आहे. बऱ्याच लोकांना माहीत असेल नसेल, पण माणिकवरवांचं जे आवाजातलं गोड गाणं, घन निळा लढीवाळा हलवू नको हिंदोळा, तर हे गाणं पुबा भावे एकदा गदिमांना म्हणाले की मराठीतलं ळ हे अक्षर जे आहे त्याचा काही उपयोग नाही आहे. ते आपलं काय उगाच केव्हा तरी येतं आहे, केव्हा तरीच त्याचा उपयोग होतो. बाकीची अक्षरं कशी सारखी त्याची म्हणजे पुनरावृत्ती होत असती, शब्द तयार होतात. ळला काही इतकं फारसं म्हणजे लागत नाही, महत्त्व नाही एवढं. त्याच्यावर गदिमांना वाईट वाटलं आणि ते म्हणाले सगळीच अक्षरं महत्त्वाची आहेत. नाही असं नाही. म्हणून त्यांनी काय केलं, लगेच घननिळा लढीवाळा हे गाणं लिहिलं आणि माणिकवर्मांनी ते आपल्या गोड आवाजामध्ये आपल्याला म्हणून त्याचं गोडवा इतका छान आहे त्या गाण्याचा की मला जसं येईल तसं मी आपल्यासमोर ते सादर करते. माणिकताईंनी ते सादर केलेलं गाणं आहे आणि या गाण्यामध्ये मी मोजलं तर जवळजवळ 14 ते 15 वेळा गदिमांनी त्या ळ ह्या अक्षराचा उपयोग केलेला आहे. म्हणजे तेही अक्षर तितकंच महत्त्वाचं आहे. घननिळा लढीवाळा झुलवू नको हिंदोळा, हिंदोळा झुलवू नको हिंदोळा. घननिळा लढीवाळा झुलवू नको हिंदोळा, हिंदोळा झुलवू नको हिंदोळा. सुटली वेणी केस मोकळे, सुटली वेणी केस मोकळे, धूळ उडाली भरले डोळे, धूळ उडाली भरले डोळे. काजळ गाली सहज ओघळे, काजळ गाली सहज ओघळे. या साऱ्याचा उद्या गोकुळी होईल अर्थ निराळा. झुलवू नको हिंदोळा, घननिळा लढीवाळा झुलवू नको हिंदोळा. सांज वेळी आपण दोघे, सांज वेळी आपण दोघे, अवघे सारे संशय घेण्याजोगे. चंद्र निघे बघ, चंद्र निघे बघ झाडा मागे, कालिंदीच्या तटी खेळतो गोपसुतांचा मेळा. झुलवू नको हिंदोळा, घननिळा लढीवाळा झुलवू नको हिंदोळा, हिंदोळा झुलवू नको हिंदोळा. अशी या गाण्याची कथा आहे. ती माझ्या वाचनात आली, ती मी आपल्यासमोर सादर केली. मला जसं गाणं येतं तसं मी सादर केलं. मी काही गायिकानं नाही, पण मला ते खूप गंमतशीर वाटलं. आणि प्रत्येक गोष्टीला इतकं महत्त्व आहे, हे कुठल्याही गोष्टीला कमी नसतं महत्त्व, हेच यातून गदिमांनी दाखवून दिलं. धन्यवाद. माझं जर आवडलं असेल आत्ताचं हे सांगितलेली काय वाचनात माझ्या आलेली गोष्ट आपल्याला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेंट्स द्या. कॉमेंट्स यूट्यूबच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये द्या, म्हणजे मलाही जरा बघून स्फूर्ती येते. धन्यवाद. जय श्रीराम, जय श्रीकृष्ण.